नमस्कार मंडळी, आज मी ना 2.5 किलोचा उपीट करणार आहे। मस्त असा चविष्ट आहे आणि व्यवस्थित असं प्रमाणात मी केलेलं आहे। जरा सुद्धा असं चिकट वगैरे झाला नाही, खायला एकदम टेस्टी आहे आणि मस्त असा व्यवस्थित जसा हॉटेलमध्ये भेटला जातो तसा मी बनवलेला आहे। आणि आता काय केलं मी 2.5 किलो रवा घेतलेला आहे। तर हा उपीट रवा थोडासा जाडसर असतो सफेदमध्ये। एक असा 0 नंबरचा पण लाडू म्हणजे लाडू रवा असतो तो नाही घ्यायचा, त्याने ना उपीट एकदम चिकट होतो। तर जरासा ना जाडसर रवा पाहिजे, म्हणजे त्याने उपीट खूप सडसडीत पण होतो आणि छान होतो। तर आता हा रवा आहे ना मी चांगला भाजून घेणार आहे। तर भाजायला मला 10-15 मिनिटं तरी लागलेले आहेत, कारण मी ना उपीटचा जो रवा असतो ना तो एकदम व्यवस्थित भाजते, कारण त्याच्यामुळे ना उपीट चांगला असं सडसडीत पण होतं। जर तुमचा कच्चा राहिला ना रवा तर तो चिकट सुद्धा होऊ शकतो। तर आता आपण काय करायचं आहे, रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा। आता मी भाजून घेतलेला आहे, 15 मिनिटं लागले मला रवा भाजायला। तर आता जेवढं रवा आहे ना तो मापून घ्यायचा, त्याच्यात 2.5 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे। तर मी असं मोजून घेतलं, जर तुमच्याकडे 1 वाटी रवा असेल त्याला 2 आणि अर्धा म्हणजे 2.5 वाटी पाणी घ्यायचं, त्या हिशोबाने तुम्ही घ्यायचं आहे। तर आता गॅसवर मी मोठा असा टोप ठेवलेला आहे, ठेवायचं कारण व्यवस्थित ढवळायला भेटतं आपल्याला, म्हणून मी चांगला असा मोठा टोप घेतलेला, त्याच्यामध्ये तेल घातले। तर तेल मला पूर्ण अर्धी पिशवी लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये मोहरी जिरं घातलेलं आहे, थोडी उडदाची डाळ घातली अर्धी वाटी चणा डाळ घातली, ह्यानी ना टेस्ट खूप छान येते उपीटला। कढीपत्ता घातलेला, तर कढीपत्ता माझ्याकडे मी स्टोअर करून ठेवते फ्रीजमध्ये, जर तुमच्याकडे फ्रेश भेटला तर खूप चांगला अजून टेस्ट चांगली येऊ शकते। तर ते सगळं घालायचं आहे। त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे शेंगदाणे, तर शेंगदाणे मी 1 वाटीभर मी घातलेले, तुम्हाला पाहिजे तर अजून तुम्ही वापरू शकता ते। आता ह्याच्यामध्ये ना आलं घालायचं उपीटमध्ये, खूप छान लागतं। तर मी किसून घेतलं आहे किसणीवर, तर असं मी पाव वाटीभर, मी छोटी अशी पाव वाटी, ते पण मी अर्धी घेतलेली आहे, असं मी आलं घेतलेलं आहे किसून। तर तो सुद्धा व्यवस्थित ना तेलात परतून घ्यायचा आहे। आता व्यवस्थित सगळं परतून झालं, त्याच्यामध्ये घालायची मिरची। तर मिरची अशा मी 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण उपीट ना जास्त तिखट नाही करायचा, म्हणजे तिखट थोडासा पाहिजे पण अति तिखट नको, तर खायला मजा येते ती उपीट। आणि अति तिखट झालं ना तर खायला कंटाळा येतो, तर म्हणून थोड्याशा मिरच्या थोडा कमीच घालायच्या। आता आपण ह्याच्यात घालायचे मटार मी घातलेले, ते मी असं 1 वाटीच घातलेलं आहे मटार पण। आणि हा आहे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर मी हा 1.5 किलो कांदा घेतलेला आहे। कांदा जर तुम्ही जास्त घातला त्यांनी पण उपीट छान होतं, तर मी 1.5 किलो असा कांदा घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला आहे। तर आता हा कांदा ना व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, फक्त हा कांदा करपवायचा नाही, फक्त ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे। तर मी 5 मिनिटं असं परतून घेतलं आहे, तर गॅस फास्ट आहे त्याच्यामुळे फटाफट भाजला गेला आहे। आता याच्यामध्ये हळद घालायची, तर हळद मी एकदम थोडीशी घालते, कारण मला उपीटमध्ये हळद आवडतच नाही, पण थोडीशी मी घालते जराशी कलरसाठी। मीठ घालायचं आहे आणि 1 वाटीभर आपल्याला साखर घालायची आहे। तर साखर पण घातल्याने उपीट छान होतो। तर आपल्याला हे सगळं घालून घ्यायचं आहे। मीठ आहे ना नंतर जर कमी जास्त असेल तर आपण पाणी जेव्हा घालतो ना त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे। तर आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं आहे, रव्याच्या 2.5 पट आपल्याला पाणी घ्यायचं, तर पाणी मी मोजून घेतलेलं आहे, तेवढं मी पाणी घातलेलं आहे। आता हे सगळं पाणी ना चांगलं उकळायला पाहिजे, तर उकळायच्या आधीच आपल्याला याची चव बघायची। जर मीठ कमी असेल ना तर मीठ घालायचं आहे, थोडीशी हवं तर साखर कमी वाटली तर थोडी साखर कमी, तर साखर तेवढी 1 वाटी बस होते। फक्त मीठचं प्रमाण बघायचं आहे, हळद जास्त घालू नका, नाहीतर उपीटला चांगला असा वास येतो हळदीचा, त्याच्यामुळे हळद थोडीशी कमीच घालायची आहे। आता हे चांगलं उकळलेलं आहे, आता गॅस मी बारीक केलेला आहे, उकळेपर्यंत गॅस फास्ट ठेवायचा आहे। आता हे सगळं बारीक गॅसवर करायचं आहे। तर थोडं थोडं करून मी असा रवा हा घालणार आहे। आता बघा मी कसं घालते ते फक्त बघा तुम्ही, तर एकदा तुम्ही डायरेक्टली असा रवा वतला ना तर तो त्याच्या गुठल्या होऊ शकतात आणि मग उपीट मग एवढा व्यवस्थित होत नाही आणि मध्ये मध्ये असं शिजला पण जात नाही। तर मी असं बारीक अशा, माझी मुलगी मदत करते, तर त्या मुलीनी थोडा थोडा करून असा 3 टप्प्यामध्ये आम्ही रवा घातलेला आहे, तर असं बारीक बारीक करून असं तिने व्यवस्थित असं घालून घेतलेलं आहे। तर आता हे सगळं असं ढवळून घ्यायचं झालेलं आहे तर रवा घालून, आता हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला मग बारीक गॅस केला, आता झाकण लावून आपल्याला ह्याला वाफ काढून घ्यायची आहे। तर 5 मिनिटावर ना आपल्याला ही वाफ काढून घ्यायची झाकण लावून। तर आता हे चांगलं बघा थोडं थोडं घट्टपणा यायला लागलेला आहे, आता मी याला झाकण लावून वाफ काढून घेते। तर बघा आता हा बऱ्यापैकी ना, आता जरा थोडंसं जाड असल्यामुळे 5 मिनिटं वाफ द्यायची आहे आपल्याला। तर आता 5 मिनिटानंतर मी वाफ दिलेलं आहे, चांगला हा उपीट आता शिजलेला आहे। तर आता मी गॅस बंद करायच्या आधी चांगला असा एकदा मिक्स करून घेते आणि उपीट थोडंसं जरा असंच पाहिजे, जास्त असं घट्ट करायचं नाही, नाहीतर मग तो खायलाही खूप कंटाळा येतो। तर आता हा उपीट चांगला मी परतून घेतला। आता आपण ह्याच्यात घालायचं ओलं खोबरं, उपीटमध्ये ओलं खोबरं घातलं ना की अप्रतिम लागतं। तर आमचं कोकणात तर खोबरं आहे घालतोच आम्ही, त्याच्याशिवाय कुठलाच पदार्थ तयार होत नाही, पण उपीटमध्ये खोबरं नक्की घालून बघा, खूप छान लागतो। थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरून
तर आता हे व्यवस्थित मी एकदा परतून घेते. तर खोबरं मी पूर्ण एक नारळ, अख्खा नारळ घातलेला आहे बारीक पिसून, आणि कोथिंबीर पण बऱ्यापैकी मी घातलेली. तर आता हा उपीट रवा झालेला आहे. आता मी ह्याला गॅस बंद केलेला आहे आणि झाकण लावून 10 मिनटं असंच झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि हा उपीट बघा आहे तसाच आहे. जर तुम्ही गॅस चालू ठेवला ना तर एकदम तो असं घट्ट होऊन जाणार, मग तो खायलाही खूप कंटाळा येतो. आता मी काय करणार आहे, एका वेगळ्या टोपामध्ये मी हा सगळा उपीट काढून घेते. तर जो मी हा उपीट बनवला आहे ना, तर ज्यांना मी दिला होता ना त्यांना हा उपीट खूप आवडलेला आहे आणि मी ह्याच पद्धतीत करते. मला तर खूप आवडतो. आठवड्यातून माझ्याकडे 2 वेळा तरी मी उपीट करतेच आणि एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही. म्हणजे काही जणांचं उपीट चिकट होतो असं पण विषय असतो, पण माझं एकदम असं सडसड येतं. मी किती प्रमाणात जास्त, जर मी ह्याच्यापेक्षा जास्तही सुद्धा उपीट केलेलं आहे, पण तुम्हाला मी आज म्हणली दाखवूया म्हणजे, कारण दरवेळी मी करते. तर आज म्हणजे तुमच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करूया. तर आता मी सगळं असं टोपभर मी करून घेतलं आहे व्यवस्थित, आणि व्यवस्थितचं मी हे करून वरतून थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर, दिसायला खूप छान आहे आणि खायला अप्रतिम आहे. तर हा उपीट तुम्हाला आवडला असेलच. जर उपीट आवडला असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि कसा झाला हा मला कमेंटमध्ये पण नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.